कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. सावर्डे गाव हे चिपळूण तालुक्यातील एक लहान पण सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध गाव. येथे शिमगोत्सवाच्या वेळी गावकरी एकत्र येऊन साजरा करतात होल्टा होम, ज्याला स्थानिक भाषेमध्ये होल्टा शिमगा असेही म्हटलं जातं. ही प्रथा फक्त थरारक नाही तर गावातील ऐक्य, धैर्य आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आपल्या मानाच्या होळीवरून जळती लाकडं आणि निखारे मैदानात आणतात. या मैदानात गावातील 2 गट समोरासमोर उभे राहतात. ढोल ताशांच्या गजरात आणि आरोळ्यांच्या ध्वनीसह सुमारे 3 फुटांच्या अंतरावरून पेटती लाकडं फेकली जातात. हा खेळ 3 फेऱ्यांमध्ये पार पडतो, ज्यामध्ये प्रत्येक फेरीत लाकडे एकमेकांवरती फेकली जातात. 2 गट समोरासमोर उभे राहून एकमेकांवरती जळते निखारे आणि लाकूड फेकतात. ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ पहिला होम पेटवला जातो. त्यानंतर ह्या होमातील निखारे किंवा राख घेऊन गावातील अन्य ठिकाणी होळी पेटवली जाते. सावर्डेचा हा होल्टा होम जेवढा खेळणाऱ्याला थरार निर्माण करतो, तेवढाच तो पाहणाऱ्याला देखील शहारे निर्माण करतो. गावातील प्रमुख मानकरी आपल्या मानाच्या होळीवरून जळती लाकडे आणतात. ती होल्टा शिमगा खेळल्या जाणाऱ्या मैदानात आणून ठेवली जातात. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात जयघोष आणि आरोळ्यांच्या साक्षीनं वातावरण भारावून जातं. विशेष म्हणजे जरी जळती लाकडं अंगावर पडत असली तरी कोणी गंभीर जखमी होत नाही किंवा भाजत देखील नाही. शेवटी ह्या जळकी लाकडांची होळी एकत्र करून साजरी केली जाते. सावर्ड्यात होल्टा होम ही प्रथा अनेक दशकांपासून चालत आली आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार हा खेळ फक्त मनोरंजनासाठी नाही तर गावकऱ्यांमध्ये धैर्य, संयम आणि एकोपा वाढवण्यासाठी विकसित झालाय. गावातील प्रत्येक घर या उत्सवात सहभागी होत असून नवीन पिढीला ही परंपरा शिकवली जाते. ही प्रथा गावकऱ्यांसाठी फक्त खेळ नाही तर सामाजिक बंधन वाढवणारी आहे. सावर्ड्यातील ही अंगावर शहारे आणणारी परंपरा पाहण्यासाठी गावकरी आणि बाहेरगावचे पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. परंपरा, धैर्य आणि गावकऱ्यातील एकजूट यांचं प्रतीक असलेला सावर्ड्याचा होल्टा शिमगा हा केवळ उत्सव नसून गावच्या सांस्कृतिक अस्मितेचा जाज्वल्य आविष्कार आहे. विशेषतः ढोल ताशांच्या गजरात आणि आरोळ्यांच्या उत्साहात या खेळाचा सगळेच अनुभव घेतात. कोकण कट्टा न्यूज, सावर्डे, चिपळूण.